तर ती मुलगी ती रात्री स्टार गेजिंग करत होती असं काहीतरी, आणि तिला असं मी शॉर्टमध्ये सांगतोय, तिला त्या रॉक्सच्या इथे असं फेस दिसला काहीतरी बघितल्यासारखं. मग ते झालं. मग आम्ही पुढच्या कॅम्प साईटला गेलो. मग त्या कॅम्प साईटला अगेन तिला रात्री, म्हणजे तिने गाईडला सांगितलं आहे आम्हाला, की मला रात्री असं एक माणूस तिथे दिसला होता आणि त्याचे केस मोठे होते, त्यांनी ब्राऊन कलरचं लेदर जॅकेट असं काहीतरी घातलं होतं, आणि तिने डिस्क्राईब केलं, एकदम प्रिसाइजली डिस्क्राईब केलं की त्याचं फेस कसं होतं, त्याचे क्लोथ्स कोणते होते. ओके. तेव्हा मी त्यांना सांगितलं की नाही, माझा प्लॅन असं आहे की मी वरती जाणार आणि मंदिरात रात्र काढणार आणि नेक्स्ट डेला परत येणार पूजा वगैरे करून मॉर्निंगला. मग ते म्हणले होते की नाही तुम्ही असं जाऊ नका. मग मी म्हटलं की अरे हे असं का म्हणताय. ते म्हणले की तुम्ही माझ्या घरी थांबा, वाटलं तर तुम्ही सकाळी जा, तुम्हाला जायचं ते महादेवाच्या इथे, तर तुम्ही सकाळी जा, पण आता जाऊ नका. मग तरी मी म्हणजे ॲडॅमेंट होतो की म्हणजे वाय इज दिस गाय स्टॉलिंग मी राईट ॲट दिस प्लेस. मग मी अजून ट्राय केलं फाईंड करायला. मग ते म्हणत होते, मग त्यांनी मला खूप कन्व्हिन्स करायला ट्राय केलं की अरे नाही, महादेवाचं मंदिर आहे, महादेवाला जनरली सायलेन्स आवडतो, एकटेपण आवडतो, म्हणून रात्री जायचं नसतं वगैरे असं. म्हणजे दे वर ट्राईंग देअर बेस्ट टू कन्व्हिन्स मी. म्हणजे तो हे ॲक्च्युली हाईक आहे आणि त्याच्या जस्ट थोडंसं पुढे असं एक पिनॅकल आहे. तर तो मला तो एकदम छान वाटला, बिकॉज त्यात अशी प्रॉपर ग्रिप करायला जागा होती. आणि म्हणजे बिकॉज रॉक क्लाइम्बिंगमध्ये ग्रिप सगळ्यात मेन असते, म्हणजे ग्रिप डिसाइड्स वेदर यू कॅन क्लाइम्ब समथिंग ऑर नॉट. तर मग मी म्हटलं की ओके, लेट्स ट्राय टू क्लाइम्ब दिस. मग मी क्लाइम्ब करत गेलो आणि तसं जास्त उंच नव्हता, बट तो खाली बघितला की खाली डायरेक्ट असे व्हॅली होती बऱ्यापैकी, म्हणजे इफ यू फॉल असं होतं. मग मी क्लाइम्ब करत होतो आणि मी एका खाचेत हे टाकला, म्हणजे माझा फिंगर्स टाकले, 4 फिंगर्स, आणि मी जस्ट पुश केलं वरती. आणि मग मला दिसलं की शेट तिथे स्नेक होता. मला असा सुरसुर आवाज आला आधी, आणि मी जस्ट असा बॉडीचा वेट वरती पुश केला आणि तेवढ्यात मला तो स्नेक असा ऍक्च्युली दिसला, तो त्याच्या बिळामध्ये. तो म्हणजे मी ऍक्च्युली तेव्हा फ्रीज झालो की ओ शिट, म्हणजे आय वाज लाईक नाव आय एम डन. आणि कसं सह्याद्रीमध्ये पॉइझनस स्नेक्स पण असतात, वेनमस स्नेक्स. नमस्कार मंडळी. सो आपल्याकडे जे गेस्ट आले आहेत सुश्रुत, त्यांच्या पॉडकास्टचा हा पार्ट 2 आहे. पार्ट 1 समजा तुम्ही बघितला नसाल तर लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. आणि आपण सुरू करूयात पार्ट 2 ला. आणि तू आता इतके सारे ट्रेक केले, तुला असं काही कुठल्या ट्रेक वरती लेट्स से पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज किंवा स्पिरिच्युअल काही तुला असा अनुभव आले होते का त्याच्यामध्ये? येस, ऍब्सोल्युटली. खूप बऱ्याच साऱ्या ट्रेक्सला स्पिरिच्युअल तर येस, ऍब्सोल्युटली. बिकॉज लाईक मला मंदिरं पण बघायला आवडतात, जुने मंदिर. आणि मी मंदिर म्हणजे ऍक्च्युली नुसतं बघत नाही, तर मला स्टडी करायला पण आवडतात की त्याचं आर्किटेक्चर कसं आहे, मग ते कोणत्या राजाने बांधलं होतं, कशासाठी बांधलं होतं. म्हणजे टू स्पीक ऑफ टेम्पल्स, थोडंसं मी क्वेश्चनच्या हे बाहेर जातोय, बट टेम्पल्स असे रॅन्डमली बांधलेले नसतात. जे जुने टेम्पल्स असतात ते ऑलवेज त्याच्या मागे लॉजिक असतं. ते लॉजिक एक्सप्लोर करायला मला आवडतं. सो स्पिरिच्युअल एक्सपिरियन्सेस तर म्हणजे भन्नाट आलेले आहेत. पण मी पॅरानॉर्मल तू म्हटला मध्ये, बिकॉज पॅरानॉर्मल साऊंड्स एक्साइटिंग टू व्ह्युअर्सला पण. तर ते एक दोन शेअर करतो. तर जेव्हा मी अगेन हिमालयाच्या ट्रेकला गेलो होतो, तर तेव्हा तिथे जे आमचे गाईड होते ट्रेकचे, बिकॉज तो मी स्वतः सोलो हाईक नाही केलेला, बिकॉज हिमालय मी सोलो हाईक नाही केले. तर त्यांनी असं थोडं स्टोरी सांगितलं होतं. तर एक स्टोरी जी सांगतो, जी एक्सपिरियन्स पण थोडीशी केली होती आम्ही. लाईक आय थिंक 18 पीपलचा ग्रुप होतो त्या ट्रेकला. ओके. तर तेव्हा एक चड्ढा म्हणून एक हायकर होता, जो तिथे पास झाला होता. म्हणजे त्याची डेथ झाली होती, बिकॉज तो सोलो हाईक करत होता. आय थिंक आम्ही ट्रेक करण्याच्या असे 1 or 2 इयर्स बॅक असं काहीतरी ते होतं. आणि तो खूप हाय प्रोफाईल माणूस होता. म्हणजे आय थिंक हे न्यूजमध्ये पण आलं होतं तेव्हा, की बिकॉज त्याला शोधण्यासाठी चॉपर वगैरे डिप्लॉय केलं होतं गव्हर्नमेंटनी. एवढं ते मोठं काय ते सिरियस झालं होतं. तर आम्ही ट्रेक करत होतो. आणि ट्रेक कसा असतो की हिमालयमध्ये ट्रेक जेव्हा आपण करतो तेव्हा कॅम्प्स असतात, म्हणजे कॅम्प 1, कॅम्प 2, कॅम्प 3, कॅम्प 4 असतं, आणि मग समिट असतो, आणि देन यू कम डाऊन. तर हा आमचा सेकंड लास्ट कॅम्प होता, आय थिंक सेकंड लास्ट कॅम्प होता. तर तेव्हा आमच्या ग्रुपमध्ये एक मुलगी होती, तिला असं रात्री, आणि अगेन ही कॅम्प साईट खूप वेगळी होती. म्हणजे अगेन हिमालयमध्ये पण कमर्शियल ट्रेक्स असतात, लाईक केदारकंठा वगैरे, बट
हा एवढा कमर्शियलाइज ट्रेक नव्हता आणि ही कॅम्पसाईट पण खूपच त्यांनी वेगळ्या स्पॉटला चूज केली होती. तिथे कोणीच नव्हतं, ॲब्सोल्युटली काहीच नाही, पिच डार्क अपार्ट फ्रॉम कॅम्पमधले लाईट्स. ओके. तर तिथे एक असा मोठा रॉक होता आणि त्याच्या आम्ही बाजूला किचन सेटअप केलं होतं आणि त्याच्या बाजूला टेंट्स होते. तर ती मुलगी ती रात्री स्टार गेजिंग करत होती असं काहीतरी, आणि तिला असं मी शॉर्टमध्ये सांगतोय, तिला त्या रॉक्सच्या इथे असं फेस दिसला काहीतरी बघितल्यासारखं. हं. आणि मग ती म्हणजे तिला असं वाटलं की नाही हे वेहम असतात, बिकॉज आपल्याला कसं हं, असतं की हं. मनात काय असेल ते ब्रेन ट्रायज टू बरं. मेक यू थिंक दॅट की ते आहे ॲक्च्युअली. हं. मग ते झालं. मग आम्ही पुढच्या कॅम्प साईटला गेलो. मग त्या त्या कॅम्प साईटला अगेन तिला रात्री, म्हणजे तिने गाईडला सांगितलं आहे आणि आम्हाला की मला रात्री असं एक माणूस तिथे दिसला होता आणि हं. त्याचे केस मोठे होते, त्यांनी ब्राऊन कलरचं लेदर जॅकेट असं काहीतरी घातलं होतं. हं, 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 हं. आणि तिने डिस्क्राईब केलं, एकदम प्रिसाइजली डिस्क्राईब केलं की त्याचा फेस कसं होतं, त्याचे क्लोथ्स कोणते होते. हो. ओके. आणि मग गाईड्सनी काही असं, बिकॉज गाईडचं रोल असतो की ट्रेक कम्प्लिटली करायचा आहे सेफली. त्यांनी हं. घाबरवलं नाही, त्यांनी एकदम सांगितलं की हां, ओके, ओके, असू शकेल असं तसं वगैरे, आणि थोडं जोकिंगली त्यांनी हे केलं की हां, हां, भूत असेल वगैरे असं तसं, म्हणजे तिला पण थोडं हे करायला. हं, हं, हं. आणि म्हणजे हे दोनदा झालं. मग हं. आम्ही आमचा लास्ट कॅम्प करून परत खाली आलो आणि खाली येताना, खाली आल्यावर मग आम्हाला गाईडने सांगितलं की जेव्हा आम्ही खाली उतरलो तेव्हा एक स्पॉट त्यांनी दाखवला आम्हाला ऑन द हं, हं, ट्रेल. तो म्हटलं हं. होतं की बघ तिथे ना एक पर्सन होता जो वारला होता, बिकॉज तो अडकला तिथे बॅड वेदरमध्ये आणि त्याला बॅकअप पण नव्हतं, बिकॉज तो सोलो हाईक करत होता. हो. ओके. आणि तो सोलो हाईक करत करत तिथे पोचला आणि त्याच्या जस्ट खाली विलेज होतं. बट मी म्हटलं ना, वेदर एवढं खराब होतं की जस्ट आय थिंक हार्डली 1 किलोमीटर खाली विलेज असेल, बट त्याला ते दिसलं नाही आणि ही हं. फायनली गेव अप. तर मग तर मग गाईडने आम्हाला सांगितलं की तो जो माणूस होता, जो तिने सांगितला, तिने डिस्क्राईब केला, तो एक्झॅक्टली जो चड्डा, मी म्हटलं मिस्टर चड्डा जो हे गेला हं, होता, हं. डेथ झाली होती त्याची. तर तो सेम तसा होता आणि जेव्हा त्याची डेथ झाली तेव्हा त्यांनी सेम क्लोथ्स घातलेले होते. बापरे! आणि आता याच्यात थ्रिलिंग गोष्ट अशी आहे की अप टिल धिस पॉइंट आम्हाला कोणाला चड्डाची स्टोरी माहितीच नव्हती. त्या मुलीला पण हो. माहीत नव्हती. सो बापरे! हे असं होऊ शकत नाही की नाही का तिने काहीतरी, तिला ते हं. माहिती आहे आणि त्याच्या बेसिसवर तिने ते इमॅजिन केलं आणि तिला ते हं, न्यूज हं. आला. तर एक्झॅक्टली ते एकदम प्रिसाइजली फिट झालं की त्याने पण हे घातलं होतं. तो पण त्याच काय म्हणतात स्टेटमध्ये होता, केस मोठे होते, त्यासोबत काही सामान वगैरे होतं आणि तिला पण तेच दिसलं. बापरे! आणि हां, म्हणजे ते एक स्कॅरी एक्सपिरियन्स होता तो. म्हणजे मला माहीत नाही किती त्याच्यात हे असेल, ट्रुथ असेल. बट बिकॉज मी एक्सपिरियन्स केलं त्यामुळे मला असं वाटतं की ते आणि हं. बिकॉज शी हॅड नो प्रायर अंडरस्टँडिंग ऑफ ऑल धिस हं. स्टोरी. सो असं तर होणार नाही की मॅच होईल ऑटोमॅटिकली, राइट? सो ते एक बापरे! होतं. आणि एक दुसरा शॉर्टली सांगायचं झालं तर लाइक मी जनरली माझ्या बर्थडेजला सोलो हाईक आणि कॅम्पिंग करायला जातो. हं, आणि हं. मोस्टली मी लाइक जे महादेवाचे मंदिर असतात, प्राचीन महादेवाचे मंदिर की जे जुन्या काळी बांधलेले आहेत. ओके. तर तिथे जातो आणि जे रिमोट असतात, हं, हं. अवे फ्रॉम सिव्हिलायझेशन, बिकॉज मला असं सायलेन्स वगैरे जास्त आवडतं. तर मी 2 इयर्स बॅक बर्थडेला गेलो होतो. कार घेऊन मी गेलो आणि मी बेस विलेजला पार्क करत होतो. अगेन हे हं. खूपच रिमोट विलेज होतं पुण्याच्या आउटस्कट्सला, सासवडच्या जस्ट थोडंसं अलीकडे, बट एकदमच आउटस्कट्सला. हं, हं. म्हणजे एवढं ते आउटस्कट्सला होतं की अपार्ट फ्रॉम स्टार्सचा लाईट, कोणता लाईट दिसतच नव्हता. सिटीचा लाईट पण दिसत नव्हता. बिकॉज ते बापरे! असं इट्स लाइक हिल्स आहे आणि त्याच्यामध्ये ते असं विलेज होतं. हो. तर तिथे एक महादेवाचं मंदिर होतं जुनं. मी सापडलं होतं ते Google मॅप्सवर. आणि मग मी तिथं म्हटलं की ओके, आपण तिथे जाऊ कॅम्पिंग करायला. हं, हं. आणि मी तिथे गेलो, खाली पार्क केली गाडी आणि तिथून एक हाईक चालू होणार होता पुढे. आणि ती एक छोटीशी टप्परी टाईप असं होतं. तिथे टप्परी असण्याचं रिझन हे होतं की तो घाट होता बेसिकली. ते घाटमधनं आय थिंक ट्रक ड्रायव्हर्स गो फेरी करायचे गुड्स फ्रॉम तिथे एक आय थिंक लोकोमोटिव्हचं हे होतं, अनलोडिंग हं, स्टेशन हं, टू सिटी. हं. तर तिथे मी पार्क केली गाडी आणि त्यांच्याशी थोडं बोललो मी. तिथे एक आजोबा होते आणि त्यांचा मुलगा होता, की मी असं-असं चाललोय इथे ट्रेकला. जस्ट बोलता-बोलता आला हा कन्व्हर्सेशन टॉपिक. मग ते म्हटले होते, की "तुम्ही वरती चालले?" मी म्हटलं, "हो." ते म्हटले, "आता कुठे?" बिकॉज मी संध्याकाळी तिथे आय थिंक 5:45च्या आसपास पोहोचलो होतो.
जस्ट सनसेट व्हायला चालू झाला होता. मग ते म्हटले होते, की "एवढ्या रातच्याला जाऊ नका." म्हणजे प्रॉपर गावातले ते तिथले ते होते. हं, हं. मग ते म्हटले होते, की "आम्ही पण इथे थांबत नाही रात्री." मी म्हटलं, "का ओह! बरं असं का?" मग ते म्हटले, की "नाही हा एरिया थोडासा चांगला नाही, अनसेफ वगैरे. म्हणजे चोऱ्या-बिऱ्या होतात हे तर मला म्हणजे मी ऐकलं होतं. बट त्याच्या अगेन्स्ट म्हणजे मी जनरली प्रिपेअर्ड जातो. बी इट लाइक आपले मेन टूल्स असतात, नाईव्हज वगैरे आणि एक लाइक स्प्रे येतो राइट, पेपर स्प्रे टाइप बिअर हं, स्प्रे हं, असतो. तो पण हं, मी ठेवतो, की जस्ट इन केस लागला तर वाईल्ड लाईफ असो किंवा बाकी काही थिंग्स आपल्याकडे असायला पाहिजे. हं, त्यामुळे मी कॉन्फिडंट होतो आणि याच्या आधी केलेले होते असे सोलो कॅम्पिंग. सो आय वॉज गुड. तेव्हा मी त्यांना सांगितलं, की नाही माझा प्लॅन असा आहे, की मी वरती जाणार आणि मंदिरात रात्र काढणार आणि नेक्स्ट डेला परत येणार पूजा वगैरे करून मॉर्निंगला. मग ते म्हटले होते, की "नाही, नाही तुम्ही असं जाऊ नका." मग मी म्हटलं, की "अरे, अरे, हे असं का म्हणताय?" मग मला वाटलं, की मे बी त्यांना पैसे पाहिजे असतील किंवा बिकॉज सी ह्युमन हं, टेंडन्सी आपण जज करतो, की हां, हे सगळं पैशासाठी असेल. बट हं, हं, मला वाटलं, की मी त्यांच्या जस्ट हॉटेलच्या बाजूला गाडी पार्क केली म्हणून त्यांना काहीतरी असं मी म्हटलं, की इनडायरेक्टली मी ट्राय केलं जज केलं, की हां, तसं काही आहे का? ते म्हटले, की "नाही, नाही, ॲब्सोल्युटली तसं तर काहीच नाही." ते म्हटले, की "तुम्ही माझ्या घरी थांबा वाटलं तर तुम्ही सकाळी जा. तुम्हाला जायचं ते महादेवाच्या इथे. तर तुम्ही सकाळी जा, पण आता जाऊ नका." मग तरी मी म्हणजे ॲडॅमंट होतो, की म्हणजे व्हाय इज धिस गाय स्टॉलिंग मी राइट ॲट धिस प्लेस. हं, मग हं, मी अजून ट्राय केलं फाइंड करायला. मग ते म्हणत होते मग त्यांनी मला खूप कन्विन्स करायला ट्राय केलं, की "अरे नाही महादेवाचं मंदिर आहे. महादेवाला जनरली सायलेन्स आवडतो, एकटेपणा आवडतो म्हणून रात्री जायचं नसतं वगैरे असं-असं." म्हणजे दे वर ट्रायिंग देअर बेस्ट टू कन्विन्स मी. हं, मग हं, मी म्हटलं, की "नाही माझ्याकडे आहे गिअर आणि तुम्हाला असं वाटत असेल, की नाही का मी अ, नवीन आहे किंवा मला माहीत नसेल, मी जस्ट आउट ऑफ द वे डेअरिंग करतोय." तर तसं नाहीये. तर मग हं, ते म्हटले होते, की "नाही, नाही तसं नाही." मग समहाऊ मी मी त्यांना थोडंसं ट्रिक केलं, की मी म्हटलं, की "मी फक्त आज जाऊन येतो वरती आणि आजच खाली येतो आणि मी परत जातो घरी." हं, हं, हं. मग ते म्हटले होते, की "ठीक आहे चालेल, तसं करू शकतो मी." पण आय थिंक त्यांनी ओके. माझी बॅग बघितली होती मोठी, टेंट होता माझ्याकडे. तर मग मी गेलो. मी म्हटलं, की "नाही मी आजच येईल." हं, आणि मग ते निघत होते तेव्हाच. मग मी गेलो पुढे आणि आय थिंक अराउंड 1 किलोमीटरच्या आसपास मी चालल्यावर जंगल लागतं तिथं. म्हणजे जंगल आहे हं. आणि मग वरती मंदिर आहे. आणि त्या जंगलामध्ये लाइक वाईल्ड बोअर्स जे रानटी डुक्कर आपण म्हणतो. डुक्कर. हां. तर ते खूप असतात, कळपानी असतात असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि हं, मग मी म्हटलं होतं, की ठीक आहे म्हणजे करेल मी त्याला टॅकल असं काही नाही. पण मला वाटलं नाही, की ते रिझन होतं त्यांनी नाही म्हणण्यासाठी. हं, आणि मी गेलो पुढे आणि मला आवाज आला माझ्या नावाचा. बिकॉज बोलता-बोलता झालं होतं बोलणं. म्हणजे आडनाव सांगितलं होतं मी त्या नावाचं. हां, हां. तर मग म्हटलं, "हे आपलं नाव आडनाव कोण घेतंय मागून एवढं ओरडत?" आणि ते जे आजोबा होते त्यांचा मुलगा जो हॉटेलमध्ये होता. त्यांनी त्याला पाठवलं होतं माझ्या मागे हे करायला, की नको जाऊ म्हणून. मग तो मला हं, भेटला. मी म्हटलं, "अरे, तुम्ही इथे कसं काय?" मग तो म्हटला, की "नाही, नाही, बाबा म्हटले, की नाही, नाही त्याला परत बोल ना," असं-तसं वगैरे. हं, मग हं. मला कळलंच नाही, की असं-तसं का आणि एवढं कोणी करणार नाही, की मी पुढे गेल्यावर मला शोधत कोणतरी जंगलामध्ये येईल आणि बरोबर, मग ते बरोबर. की नको जाऊ. मग तेव्हा मी हे केलं, की हे सांगतात आहे म्हणजे काहीतरी रिझन असेलच. हं, हं. आणि मग नाही, मग अल्टिमेटली मी रिस्पेक्ट केलं त्यांना बिकॉज त्यांनी एवढे एफर्ट टाकले होते आणि इनफॅक्ट त्यांनी हे पण ऑफर केलं, की तुम्ही घरी चला. हं, हं. आपण जेवू वगैरे आणि मग तुम्ही उद्या जा. मग मी म्हटलं, की नाही, नाही तसं नाही. मी मी आता घरी जातो. आणि आता यात पॅरानॉर्मल काय होतं, काय असं मला माहिती नाही एक्झॅक्टली. बट त्या दिवशी लाइक मी मॉर्निंगलाच बाहेर निघालो होतो आणि मी दिवसभर इकडे-तिकडे लाइक मंदिरं फिरत होतो आणि काही-काही स्पॉट्स एक्सप्लोर करत होतो. राइट फ्रॉम द मॉर्निंग. मॉर्निंगपासनंच मला असं लाइक काय म्हणतात पीपल थ्रू इंट्युशन्स मिळत होते, की आज मी त्या स्पेसिफिक ठिकाणी कॅम्पिंग नाही करायला पाहिजे. आता पुढच्या लोकांना माहीत पण नव्हतं, की माझा पुढे कॅम्पिंगचा प्लॅन आहे. हं, हं. फॉर एक्झाम्पल त्याच्या आधी मी एका मंदिराला गेलो होतो सासवडच्या थोडंसं पुढे. तर तिथे माझे काही नवीन फ्रेंड्स झाले होते गावातलेच. हं, हं. आणि ते पण एकदम रँडमली म्हणजे आता ओळखीचे नाही. जस्ट हं, बोलण्यावरून थोडं ते हे झालं. तर मग ते तर एवढे ॲडॅमंट होते त्याच्या जसं आधी, की तुम्ही आज इथेच राहा. आपण मस्त त्यांच्या रानात जाऊ आणि यू नो आय थिंक भाजी-भाकरी वगैरे असं त्यांचं काहीतरी हं, टिपिकल मेनू होता. ते करूया असं तसं. म्हणजे दे वर इन्सिस्टिंग मी टू स्टे देअर. त्यांना हं, माहीत पण नव्हतं, की माझा पुढे कॅम्पिंगचा काही प्लॅन आहे. बट ते खूपच जास्त इन्सिस्ट करत होते. आणि त्याच्यानंतर एका प्लेसला गेलो मी, तर तिथे पण त्यांचं म्हणणं होतं, की नदीकाठी होतं ते मंदिर. तर तिथे तुम्ही थांबून जा. म्हणजे काहीतरी असं होतं, की ओके, डोंट गो देअर, डोंट गो देअर.
तर हं, हं. म्हणजे हा पण एक असा विचित्र सॉर्ट ऑफ एक्सपिरियन्स म्हणता येईल, की ओके. जो मला आलाय. पॅरानॉर्मल मे बी नसेल हा, बट काहीतरी वियर्ड आहे. आणि हं, हं. नंतर मला माहीत पडलं, की जिथे मी कॅम्पिंग करणार होतो, ह्या प्लेसला, मी अजून काही-काही लोकांशी बोललो. ते हं, म्हटले हं. होते, की त्या प्लेसमध्ये कोणीच जात नाही जनरली. म्हणजे कोणीच. त्या मंदिरात फक्त वर्षातनं एकदाच खूप लोकं जातात. आय थिंक महाशिवरात्रीलाच मोस्टली. ओके, ओके. त्याच्याशिवाय तिथे कोणी भरकटत पण नाही आणि असं तसं काहीतरी असतं. आता बाप तर तेच म्हणजे हा थोडा एक वियर्डिश एक्सपिरियन्स होता, की कोणाला काय एवढं आपल्याबद्दल काळजी वाटू शकेल, की ओके तू जा किंवा नको जाऊ. बरोबर आहे. आणि तुझ्याप्रमाणे काय असू शकतं? म्हणजे ऑफ कोर्स यू हॅव फेस्ड इट बट आह! आता हे ट्रिकी क्वेश्चन आहे. इट्स लाइक मला असं वाटतं, की जेन्युइन काळजी पण असेल त्यांना, हं, त्या हं. आजोबांना आणि ते बिकॉज सी आय एम नोबडी टू देम. मी गेलो काय कुठे पुढे आणि मला काय झालं, त्यांना काही घेणंच नाही त्याचं, राइट? बट हं. स्टिल दे वर सो अडॅमंट, की त्यांनी त्याच्या मुलाला समव्हॉट पाठवलं. रिस्क केलं, की तुम्ही हे करून द्या. हं, काळजी असेल फर्स्ट थिंग. आणि सेकंड थिंग मला वाटतं मेन ड्रायव्हर ऑफ धिस थिंग असेल, की फेथ. हं. जनरली ते असं असतं ना, की जसं ते मला म्हटले, की शंकराला एकटेपणा आवडतो आणि शंकराची जी एनर्जी असते ती आपण काय म्हणतात त्याला हँडल करू शकत नाही. व्हेन वी आर हं, हं. टू क्लोज टू हिम आणि व्हेन इट्स नॉट द राइट टाईम. म्हणजे हं, हं. रात्री असं. हं. आणि आय थिंक एक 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 कॉमन एक फिअर पण आय थिंक सोसायटीमध्ये असतो, की रात्रीला सगळे घाबरतात. म्हणजे आणि हं, हं. जेव्हा एकटा आपण म्हणतो रिमोट, यू यू ॲड इन मोर लेयर्स टू इट. तर मग ते अजून हं, थोडंसं स्केअरी होतं. तर मला वाटतं कदाचित त्याच्यामुळे असेल. पॅरानॉर्मल आय डाउट बिकॉज मी जनरली बिलीव्ह नाही करत पॅरानॉर्मल थिंग्समध्ये. पण मला उलटं म्हणजे असं एक्सपिरियन्स करायला आवडतं, की ओके इथे असं आहे ना, तर मग लेट्स ट्राय टू डू इट. बट अगेन मी फेथ क्रॉस नाही करत जनरली लोकल कम्युनिटीज तिथल्या जे हं. काही असतील ते. बट डेफिनेटली म्हणजे काहीतरी मिस्टिरियस असेल, बट डेफिनेटली पॅरानॉर्मल नसेल असं मला वाटतं. सो मग तू आता जसं सोलो ट्रेकचं म्हटलास तू, तर तुला त्याच्यामध्ये तू आधी मेन्शन केलं होतंस, की तुला बेअर कब पण स्पॉट झाला होता. तुला त्याच्या सोबत हां, थोडासा एन्काउंटर पण झाला होता बेसिकली. हां. तुला मग सोलो ट्रेकमध्ये किंवा ग्रुपमध्ये हं. तुला बाकीचे वाईल्ड लाईफ एन्काउंटर्स असे काही झालेत का? ग्रुप ट्रेक्समध्ये तर बऱ्याचदा झाले एन्काउंटर्स, पण असं फेस टू फेस नाही झालंय फॉर्च्युनेटली. बट बऱ्याचदा आम्ही ट्रेकला असताना जसं मी म्हटलं, की स्टार्टिंगला, की आईज आणि इयर्स तुमचे एकदम विजिलंट पाहिजे. हं, हं. तर लाइक जेव्हा आपण पाथवरनं जात असतो, तेव्हा अ, आपल्या सह्याद्रीमध्ये लेपर्डशी इंटरॅक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात कंपेअर्ड टू अदर वाईल्ड लाईफ. बिकॉज लेपर्ड कसा असतो, की तो सारखा फिरत असतो आणि त्याची टेरिटरी खूप मोठी असते. बिकॉज लेपर्ड जनरली एका प्लेसला असं तो होम नाही करत, लाइक अदर वाईल्ड लाईफ क्रिएचर्स. तर ते कसं ओळखायचं, की लाइक त्यांचं जे लाइक लेफ्ट ओव्हर असतं, ते आपल्याला बऱ्याचदा ट्रेलवर दिसतं ओके. किंवा बऱ्याचदा सपोज बिअर्सचं म्हटलं आपण, तर बिअर्स काय करतात, की ते त्यांची टेरिटरी मार्क करतात त्यांचे पॉजनी ट्रीजला हे करून ओरबाडून. ओके. हं, हं. तर ते तुम्ही नोटीस केलं पाहिजे, की ओके इथे हे दिसतंय. आणि फुटप्रिंट्स टफ असतात स्पॉट करायला, बट तिथे पण नजर असायला पाहिजे. तर लाइक लेपर्डचं असं बऱ्याचदा झालं, की ओके आम्हाला कळलं, की अरे हां, इथे लेपर्ड होता. ते दिसलं आम्हाला, की त्याचं लेफ्ट ओव्हर वगैरे ते. हं, हं. स्नेक्स सोबत खूप वेळा हे झालंय एन्काउंटर. पण लाइक स्नेक्सला आम्हाला माहिती आहे, की टॅकल कसं करायचं म्हणजे स्नेक दिसल्यावर नाही. स्नेकची एन्काउंटर होत नाही हं, म्हणून. हं. बट अगेन इट्स लाइक तुम्ही किती पण ट्राय केलं तरी इट्स लाइक नेचर आहे. इट कॅन थ्रो एनिथिंग ॲट यू. सो तेच आहे म्हणजे राजगडवरनं आम्ही एकदा राजमार्ग जो एकदम म्हणजे बीटन पाथ आहे म्हणजे सगळ्यात कॉमन पाथ आहे राजगडला जाण्यासाठी. हं. त्याच्यावरून आम्ही उतरत होतो आणि सापाचं आम्हाला असं पिल्लू दिसलं रोडवर आणि ते मध्ये हं. थांबलं होतं. आय हो. थिंक ते हरवलं होतं का काय मला माहीत नाही. बट अगेन मी जसं म्हटलं, की पिल्लू होतं म्हणजे त्याचं मॉम किंवा जे काही असेल ते हं. तर ते डेफिनेटली त्या एरियामध्ये असणारच. हं, आणि हं. ते होतं राइट इन द सेंटर ऑफ द रोड. आणि आता हो. प्रॉब्लेम असा की जाणार कसं पुढे? थांबलो तरी प्रॉब्लेम, नाही थांबलो तरी प्रॉब्लेम. हं, तर मग हं. तेव्हा ते एक झालं होतं. मग ते आम्ही ते टॅकल केलं बाजूने जाऊन वगैरे असं-तसं करून. बट अगेन
ते एक झालं होतं. आणि एकदा रॉक क्लाइम्बिंग करताना खूप क्लोज म्हणजे माझा क्लोजेस्ट एन्काउंटर विथ स्नेक झाला होता. इट्स लाइक एक डोंगर आहे नऱ्हेच्या थोडासा पुढे. तर ओके. तिथे आम्ही गेलो होतो क्लाइंब करायला. म्हणजे तो हे ॲक्चुअली हाईक आहे आणि त्याच्या जस्ट थोडंसं पुढे असं एक पिनॅकल आहे. तर तो मला तो एकदम छान वाटला बिकॉज त्यात अशी प्रॉपर ग्रिप करायला जागा होती आणि म्हणजे बिकॉज रॉक क्लाइम्बिंगमध्ये ग्रिप सगळ्यात मेन असते. म्हणजे ग्रिप डिसाइड्स वेदर यू कॅन क्लाइंब समथिंग ऑर नॉट. तर ओके. मग मी म्हटलं की ओके लेट्स ट्राय टू क्लाइंब दिस. मग मी क्लाइंब करत गेलो आणि तसा जास्त उंच नव्हता बट तो खाली बघितला की खाली डायरेक्ट अशी व्हॅली होती बऱ्यापैकी. म्हणजे इफ यू फॉल यू फॉल असं होतं. मग मी क्लाइंब करत होतो आणि मी एका खाचेत हे टाकला म्हणजे माझा फिंगर्स टाकले 4 फिंगर्स आणि मी जस्ट पुश केलं वरती आणि मग मला दिसलं की शिट तिथे स्नेक होता. मला असा सुरसूर आवाज आला आधी आणि मी जस्ट असा बॉडीचा वेट वरती पुश केला आणि तेवढ्यात मला तो स्नेक असा ॲक्चुअली दिसला तो त्याच्या बिळामध्ये. हां. आणि तो म्हणजे मी ॲक्चुअली तेव्हा फ्रीज झालो की ओह शिट म्हणजे आय वाज लाइक नाऊ आय एम डन. आणि कसं सह्याद्रीमध्ये पॉइझनस स्नेक्स पण असतात, व्हेनमस बापरे! स्नेक्स. तर त्यामुळे तेव्हा कसं होतं की मी उडी पण मारू शकत नव्हतो बिकॉज इफ आय जम्प मी खाली पडणार म्हणजे पाय तुटलेला नाही तर काहीतरी होईल हं. आणि तिथे थांबू पण शकत नव्हतो. बट आय डोंट नो फॉर्च्युनेटली मी लाइक कामनेस तिथे प्रिवेल झाला आणि मी जस्ट जस्ट हात तो मूव्ह केला आणि मी माझ्या जस्ट राईट हँडच्या बेसिसवर बॅलन्स केलं बॉडीला आणि फॉर्च्युनेटली अगेन त्या स्नेकनी काही पुढे हे नाही केलं, ॲक्शन नाही घेतली से. आणि तर त्यांनी रिट्रीट केलं मागे आणि मग मी हळू खाली आलो परत हे करून. तेव्हा म्हणजे ॲब्सोल्युटली म्हणजे तो बोन चिलिंग एक्सपिरियन्स होता आणि नंतर आम्ही बघितलं की ॲक्चुअली ते स्नेक म्हणजे स्नेक मॉम होती आय थिंक सो. तर त्या स्नेकचे एग्स पण तिथे तिने ओह! घातलेले होते ओके, असं तसं. तर ओके. हा एक क्लोज एन्काउंटर होता. म्हणजे आय थिंक स्नेक्स मला जास्त वरीसम वाटतात रादर दॅन वाईल्ड लाईफ. तर प्रिपेअर म्हणजे हेच की आपल्याला माहीत पाहिजे की टॅकल कसं करायचं. बट अगेन जास्त मस्ती नाही करायला पाहिजे वाईल्ड लाईफमध्ये. आय थिंक दॅट्स द की. बरोबर. ॲक्चुअली तेच आहे की एन्काउंटर न करणं इज काइंड ऑफ एन अचीव्हमेंट म्हणजे की तुम्ही हां, बरं म्हणून येस, येस. करेक्ट, एन्काउंटर नाही करेक्ट, करत. करेक्ट, करेक्ट. आपण आणि आय थिंक पॅनिक नाही व्हायला पाहिजे. जरी एन्काउंटर झालं तरी. म्हणजे यू हॅव टू बी कूल हेडेड. नाहीतर मग तुम्ही चुकीच्या स्टेप जर घेतल्या, जसं फॉर एक्झाम्पल मी जर तिथे ग्रिप सोडून दिली असती डायरेक्टली, तर मग कदाचित पडलो असतो किंवा काहीतरी असं झालं असतं. म्हणजे काम डिसिजन मेकिंग हेल्प्स असं मला वाटतं. बरोबर, बरोबर. वॉव! तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक्यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.